Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn lesson number 4.3 The Red-Headed League Part 2. तर आज आपण इयत्ता 7वीचा द रेड हेडेड लीक पार्ट 2 हा पाठ बघणार आहोत. दुसरा पार्ट बघण्याआधी फर्स्ट पार्टचा थोडक्यात आढावा आपण आज घेणार आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण काय बघितलं होतं की जो विल्सन आहे, विल्सन जो होता त्यावर कोणीतरी प्रँक केला होता, त्याची काय चेष्टा झाली होती ते आपण बघितलं. तो का अस्वस्थ झाला होता, त्याला जॉब मिळाला होता आणि अचानक काम त्याचं बंद झालं होतं, त्याला कोणी टार्गेट केलं होतं हे शोधण्यासाठी तो ग्रेट डिटेक्टिव्ह शेरलॉक होम याच्याकडे आला आहे. शेरलॉक होमचे मित्र वॅटसन तिथे असतात. शेरलॉक त्यांना त्याची स्टोरी सांगतो, रेड हेडेड लीगबद्दल त्यांना सांगतो आणि आता त्याला या लीगबद्दल सगळं जाणून घ्यायचं असतं आणि त्यासाठी तो डिटेक्टिव्ह शेरलॉक होम यांच्याकडे आला आहे. आता नेक्स्ट पार्ट आपण बघणार आहोत. तो सो लेट स्टार्ट द लेसन. पार्ट 2 व्हॉट हॅपन नेक्स्ट. पुढे काय होतंय. डॉक्टर वॅटसन अकाउंट. डॉक्टर वॅटसनच्या काय लक्षात येतं. वेल वॅटसन, व्हॉट डू यू थिंक ऑफ इट ऑल, asked Mr. Holmes after Mr. Wilson's had left. जसे मिस्टर विल्सन त्यांना पूर्ण स्टोरी सांगून बाहेर पडतात तसे मिस्टर होम्स वॅटसनला विचारतात, तुमचं काय म्हणणं आहे या सर्ववर, या सगळ्या गोष्टींवर. आय मेक नथिंग ऑफ इट, आय आन्सर फ्रँकली. मला काहीच वाटत नाही आणि मी काहीच सांगू शकत नाही. Holmes sat silently for some time and then invited me to go out with him. शेरलॉक होम्स एकदम शांत बसतात आणि थोड्या वेळाने ते वॅटसनला म्हणतात की आपण सोबत बाहेर जाऊयात. We went the square where Mr. Wilson had his shop. आम्ही त्या चौकात जातो जिथे मिस्टर विल्सनचं काय होतं, शॉप आहे. होम्स ऑब्झर्व दॅट एरिया केअरफुली. होम्स एकदम बारकाईने ते सगळा एरिया बघतो. देअर वेअर मेनी शॉप्स अँड ऑफिसेस इन द स्क्वेअर. आणि त्या ठिकाणी या चौकात वेगवेगळे शॉप्स, वेगवेगळे ऑफिसेस होते. अँड बँक जस्ट बिहाइंड मिस्टर विल्सन्स शॉप. आणि मिस्टर विल्सनच्या शॉपच्या एक्झॅक्टली मागे बँक होती. Holmes spent some time outside the shop and thumped upon the pavement 2 or 3 times. होम्स त्या दुकानाच्या बाहेर फिरतो, तिथे त्याने बराच वेळ तिथे घालवला आणि तिथे त्याने काय केलं, 3 ते 4 वेळा त्याने त्या एरियाच्या चक्कर तिथे मारल्या. फायनली ही नॉक ऑन मिस्टर विल्सन्स डोर. शेवटी तो मिस्टर विल्सनचे दार वाजवतो. अ यंग मॅन ओपन द डोर. एक तरुण मनुष्य तिथे काय करतो, दरवाजा उघडतो. मिस्टर होम्स आस्क हिम द वे टू स्ट्रँड. तर मिस्टर होम्स त्याला विचारतात, स्ट्रँडकडे जाणारा रस्ता कुठे आहे, असं होम्स त्या तरुणाला विचारतात. द असिस्टंट आन्सर द क्वेश्चन अँड क्विकली क्लोज द डोर. विल्सनचा जो असिस्टंट होता तोच इथे होता आणि तो पटकन उत्तर देतो आणि काय करतो, पटकन क्विकली क्लोज द डोर, पटकन दरवाजा लावून घेतो. आय सेड आय एम शुअर दॅट यू इन्क्वायर युअर वे ओनली इन ऑर्डर टू सी हिम. वॅटसन म्हणतो, मला माहिती आहे तुला फक्त असिस्टंटला बघायचे होते म्हणूनच तू दार वाजवले ना. नॉट हिम, होम्स सेड, बट द नीज ऑफ हिज ट्रुझर्स. होम्स बोलतो, मला त्याला बघायचे नव्हते तर मला त्याच्या पॅन्टला, त्याच्या गुडघ्यांना बघायचं होतं. अँड व्हॉट डीड यू से, आणि तू काय बघितलंस, असं वॅटसन होम्सला विचारतात. व्हॉट आय एक्सपेक्टेड टू सी, काय मला जे अपेक्षित होतं ते मी बघितलं. दिस मॅटर ऑफ विल्सन्स इज व्हेरी सिरियस. हा विल्सनचा जो मॅटर आहे तो खरंच खूप गंभीर आहे. अ क्राईम इज बिईंग प्लॅन. इथे गुन्ह्याचं नियोजन झालंय. बट आय होप दॅट वी कॅन स्टॉप इट. पण मला खात्री आहे की आपण हे थांबवू शकतो. द ऑफिसेस अँड बँक्स विल बी क्लोज फॉर द वीकेंड. नाऊ आय हॅव टू गो अँड मेक सम अरेंजमेंट. आज शुक्रवार आहे. द ऑफिसेस
आणि बँकला काय असणार आहे, सुट्टी असणार आहे विकेंडमुळे, सॅटर्डे संडे सुट्टी असते. नाव आय हॅव सम मेक अरेंजमेंट्स, तर मला आता जावं लागेल आणि माझी तयारी करावी लागेल. बट आय शॅल वॉन्ट युअर हेल्प टू नाईट, पण मला तुझी मदत लागणार आहे, आजच्या रात्री मला तुझी मदत लागणार आहे. कम टू बेकर स्ट्रीट ॲट 10 o'clock अँड ब्रिंग युअर रिव्हॉल्वर, तुझी बंदूक घेऊन 10 वाजता बेकर स्ट्रीटवर ये. आय अराइव ॲट होम्स रेसिडेन्सी इन टाईम, आय म्हणजेच कोण, हा वॅटसन. वॅटसन रिव्हॉल्वर घेऊन होम्सच्या रेसिडेन्सीला आलाय. There were 2 other men with him, Mr. Jones and Scotland Yard and Mr. Merriweather a banker. तर त्याच्याबरोबर आणखीन 2 माणसे तिथे होती, मेरी जोन्स ऑफ स्कॉटलंड यार्ड अँड एक बँकर असतो, तो कोण असतो, मिस्टर जोन्स असतो. होम्स अनाउन्स टू नाईट वी आर गोइंग टू हंट वन ऑफ द स्मार्टेस्ट क्रिमिनल इन लंडन. होम्स अनाऊन्स करतो की आजच्या रात्री लंडन शहरातल्या अत्यंत हुशार अशा चोराला आपण पकडणार आहोत, असं होम्स तिथे अनाऊन्स करतो. वी लेफ्ट टुगेदर इन अ कॅरेज अँड रीच द रोड वी हॅव व्हिजिटेड इन द मॉर्निंग. आता आम्ही म्हणजे बग्गा गाडीत, कॅरेज म्हणजे एक बग्गा गाडी असते, त्यामध्ये बसून त्या ठिकाणी पोहोचतात ज्या ठिकाणी ते सकाळी गेले होते. होम्स टोल्ड अस टू फॉलो मिस्टर मेरीवेदर हू लेड अस थ्रू ऑन. आणि मेरीवेदर हे मार्गदर्शन करतात आणि त्यांनी जिथून सांगितलंय एका मार्गावरून ते निघतात. आयरन गेट वी फॉलो हिम डाऊन अ नॅरो पॅसेज, एका लोखंडी गेटमधून ते घेऊन गेले आणि होम्सने सांगितलं की मेरीवेदरला पुढे जाऊ द्यायचं आणि आपण त्याच्या मागे जायचं, त्यांना फॉलो करायचं. वी फॉलो हिम डाऊन अ नॅरो पॅसेज, आम्ही एका निमुळत्या रस्त्यातून समोर गेलोत. आफ्टर गोईंग डाऊन सम स्टोन स्टेप्स ही लेड अस डाऊन अ डार्क अर्थ स्मेलिंग पॅसेज अँड इन टू अ ह्यूज सेलर फुल ऑफ बिग बॉक्सेस. पुढे गेल्यानंतर काही दगडी पायऱ्या आम्हाला लागल्या आणि आता ते आम्हाला अंधाऱ्या ठिकाणी घेऊन गेले की जिथे काय होतं, अर्थ स्मेलिंग, असा अर्थचा वास येतो, अशा ठिकाणी ते तिथे घेऊन गेले. फुल ऑफ बिग बॉक्सेस वी ऑल सॅट ऑन द बॉक्सेस. तिथे एक असं भुयार होतं, तिथे आम्ही गेलो आणि तिथे या भुयारामध्ये खूप सगळे काय होते, बॉक्सेस होते आणि त्या बॉक्सेसवर आम्ही हे जाऊन बसतात. वी आर इन द सेलर ऑफ द सिटी ब्रांच ऑफ वन ऑफ द मेन बँक्स इन लंडन. हे जे तळघर, हे जे भुयार आहे, हे या शहरातील जी मोठी बँक आहे त्याच्या तळघरात आपण आलेलो आहोत. And he will tell you why a criminal should take an interest in this cellar at present, said Holmes. आणि हे जे मेरीवेदर असतात, हे चेअरमन असतात या बँकेचे. ही जी सगळ्यात मोठी बँक असते लंडनमधली, हे त्या बँकेचे कोण असतात, चेअरमन असतात आणि त्यांच्या तळघरात काय चाललंय हे त्यांना माहिती असणं गरजेचं होतं. Mr. Merriweather explained that the bank had borrowed a huge quantity of gold from Bank of France and the boxes in the cellar were full of gold. बँक ऑफ फ्रान्समधून मोठ्या प्रमाणावर सोनं मागवण्यात आलं होतं आणि हे सोनं या बँकेमध्ये येणार होतं असे मिस्टर मेरीवेदरने सांगतात. आणि हे जे आहे हे तळघर आहे आणि पूर्ण हे तळघर या बॉक्सेसमध्ये सोनं पूर्ण भरून ठेवलं आहे. फ्रॉम द बँक ऑफ फ्रान्स अँड द बॉक्सेस इन द सेलर वेअर फुल ऑफ गोल्ड. हे जे आपण आता बघितले तिथे बॉक्सेस होते, तर ते बॉक्सेस पूर्ण काय झाले होते, तर सोन्याने भरलेले होते. होम्स एक्सपेक्टेड द क्रिमिनल्स टू ॲक्ट दॅट व्हेरी नाईट. होम्सला वाटते की याच रात्री हे गुन्हेगार काहीतरी करतील अशी शक्यता त्यांना वाटते. वी हॅड टू वेट देअर इन टोटल डार्कनेस विदाउट मेकिंग एनी नॉईज टू टेक द क्रिमिनल्स बाय सरप्राईज. आपण आवाज करायचा नाही, लाईट लावायचा नाही, कारण मला पूर्ण खात्री की आजच्या रात्री हे चोर येणार आणि त्यांना आपण आश्चर्यचकित करायचं. दे हॅव बट वन एस्केप रूट विस्पर होम्स. पण ते पळून जाऊ शकतात, कारण पळून जायला एक रस्ता आहे. विस्पर
विस्पर म्हणजे पुटपुटणे, असा होम्स पुटपुटतो. दॅट इज बँक थ्रू मिस्टर विल्सन्स हाऊस. आय होप दॅट सम मेन आर वेटिंग ॲट मिस्टर विल्सन्स डोअर मिस्टर जॉन. त्यांना पळून जाण्यासाठी एक रस्ता होता, कारण मिस्टर विल्सनचं घर आणि बँक इतके शेजारी होते की त्या बँकेच्या तळघरातून ते पळून जाऊ शकतात. आय होप दॅट सम मेन आर वेटिंग ॲट मिस्टर विल्सन्स डोअर मिस्टर जॉन. मिस्टर होम्स म्हणतात की काही काळजी करू नका, मी आधीच काही माणसं त्या दाराबाहेर उभी केली आहे. आय हॅव ॲन इन्स्पेक्टर अँड 2 ऑफिसर्स वेटिंग ॲट हिज डोअर. मी एक पोलीस ऑफिसर आणि 2 ऑफिसर्स तिथे दाराबाहेर उभे केले आहेत. देन वी हॅव स्टॉप ऑल द होल्स. नाऊ वी मस्ट बी सायलेंट अँड वेट. चोर चोरी करण्याचे सगळे मार्ग आपण बंद केलेत. नाव वी मस्ट बी सायलेंट अँड वेट. आत्ता आपण फक्त शांत राहिलं पाहिजे. ओके, आणि शांत राहून त्यांची वाट बघितली पाहिजे. वी वेटेड सायलेंटली फॉर मोर दॅन अवर. आम्ही साधारणतः 1 तास शांत बसलेलो होतो. इट वॉज पिच डार्क इन द सेलर. त्या तळघरात अत्यंत काळोख होता. Then suddenly a point of bright light appeared in the floor of the cellar. Then a gash seemed to open and hand appear. आणि त्या तळघरात अत्यंत काळोख होता आणि अचानक काय झालं तर जमिनीतून एक प्रकाश, लाईटचं किरण येताना दिसला आणि त्यानंतर एक मोठा प्रकाश झोत दिसायला लागला आणि नंतर एक हात सुद्धा त्यांना दिसायला लागला. A broad stone turned over, open its side and left a square hole. आणि मग मोठा दगड बाजूला व्हायला लागला आणि त्यानंतर चौकोनी भाग शिल्लक राहिला. अ बॉयश फेस इमर्ज. एक मुलासारखा फेस बाहेर आला. द मॅन लुक अबाउट अँड केम आउट ऑफ द होल. आणि त्याने इकडे तिकडे बघितलं आणि तो बाहेर आला. ही हॅड कंपॅनियन विथ हिम. त्याचा एक जोडीदार सुद्धा होता. कंपॅनियन विथ हिम. अ मॅन विथ व्हेरी रेड हेअर. तो माणूस लाल केसांचा होता. द पेअर वॉज नन अदर दॅन स्पॉल्डिंग, द असिस्टंट अलाइज, द क्रिमिनल क्ले अँड द रेड हेडेड मिस्टर डक्कन रॉस. तर हे जे पेअर होतं ते दुसरं तिसरं कोणीच नव्हतं. जो मिस्टर विल्सनचा जो असिस्टंट होता स्पॉल्डिंग तोच होता. आणि ज्यांनी मिस्टर विल्सनला अपॉइंट केलं होतं जॉबसाठी ते होते मिस्टर डंकन रॉस. ॲज सून ॲज दे क्लाइम आउट द होल. ते त्या बिळातून बाहेर पडणार तेवढ्यात शेरलॉक होम्स स्प्रँग आउट अँड सेज क्ले बाय द कॉलर. आणि तेवढ्यात क्ले म्हणजेच जो असिस्टंट म्हणून स्पॉल्डिंग होता त्याला कॉलर घेऊन पकडले. द अदर डाइव डाऊन द होल and disappear. Clay took out a revolver, but Holmes hit him on his wrist and the revolver fell on the floor. जो दुसरा होता तो पळाला, बट क्लेने काय केली, त्याची बंदूक बाहेर काढतो, पण होम्स पटकन त्याच्या हातावर असा फटका मारतो आणि बंदूक काय होती खाली पडते. इट्स नो यूज जॉन क्ले सेड होम्स, वी हॅव कॉट यू. काही उपयोग नाही आहे जॉन क्ले, असं होम्स त्याला म्हणाला, आणि तुला आम्ही पकडले आहे. सो आय सी, बट माय फ्रेंड हॅज एस्केप. पण माझा मित्र तर पळून गेला. होम्स रिप्लाय, ही कॅनॉट एस्केप. देअर आर 3 men वेटिंग फॉर हिम ॲट द अदर एंड. तोही सुटणार नाही. त्याच्यासाठी आधीच 3 माणसं त्याची वाट बघत थांबलेली आहेत. देन होम्स हँडेड ओव्हर मिस्टर क्ले टू द पोलिसमॅन. होम्सने क्लेला पोलिसांच्या स्वाधीन केलं. मिस्टर मेरीवेदर सेड, रिअली मिस्टर होम्स, आय डू नॉट नो हाऊ टू थँक यू. खरंच मला कळत नाही मी तुमचे आभार कसे मानू. यू हॅव फॉइल वन ऑफ द मोस्ट कनिंग अटेम्प्ट्स ॲट द बँक रॉबरी. द बँक इज ग्रेटफुल टू यू. बँक रॉबरीचा एक मोठा प्रयत्न, बँकेवर दरोडा टाकण्याचा एक मोठा प्रयत्न तुम्ही मोडून काढला. आमची बँक नेहमीच तुमची आभारी राहील. You see, Watson to Buck, Holmes said. After we reached his home, it was obvious from the first that the only possible object of the strange advertisement and the
peculiar job was to get. मिस्टर विल्सन की त्या चोरांना त्यांचं काम करायचं होतं, त्यासाठीच त्यांनी काय केली होती, ही रेड हेडेड लीग पूर्ण काय केली होती, स्थापन केली होती. जॉब वॉज टू गेट मिस्टर विल्सन अवे फ्रॉम द हिज शॉप फॉर सम अवर्स एव्हरी डे. त्यांना त्या चोरांना त्यांचं काम करायचं होतं, दरोडा टाकायचा होता, त्यासाठीच त्यांनी ही रेड हेडेड लीग जी होती ही स्थापन केली होती. मिस्टर विल्सनला फसवण्यासाठी त्यांनी शॉप घेणं, दिवसातले फक्त काही तास कामाला ठेवणं, ॲडव्हर्टाइजमेंट देणं, ही रेड हेडेड लीगची क्लेवर आयडिया होती. In Mr. Wilson's absence, Clay and his red-headed companion wanted to dig underground tunnel from Mr. Wilson's house to the bank. आणि मिस्टर विल्सन नसताना त्यांना त्या ऑफिसमधून बँकपर्यंत बोगदा बनवायचा होता. Then they would be able to enter the bank and steal the gold without breaking open the doors of the bank. तर यांना कोणतेही दरवाजे न तोडता बँकमध्ये एंटर व्हायचं होतं, त्यामुळे त्यांनी रेड हेडेड लीगची स्थापना केली व शॉपपासून ते बँकपर्यंत त्यांनी एक टनेल बनवली. Using the tunnel, they enter the cellar. They plan to steal the gold and go back to Mr. Wilson's house. Again through the tunnel and then get away. त्या बोगद्याच्या माध्यमातून त्यांना त्या तळघरात ते येणार होते आणि त्याचं पूर्ण प्लॅन होतं सोनं चोरायचं. And go back to Mr. Wilson's हाऊस, आणि परत ते विल्सनच्या घरी त्यांना जायचं होतं. थ्रू द टनेल अँड देन गेट अवे. त्या टनेलमधून त्यांना तिथून पळून जायचं होतं, असा त्यांचा पूर्ण प्लॅन होता. बट हाऊ कुड यू गेस व्हॉट देअर मोटिव्ह वॉज. पण तुला कसं कळलं की त्यांचं काय उद्दिष्ट होतं हे करण्यामागचं. When I hear that the assistant work for half the wages, I became suspicious. मी जेव्हा ऐकलं की तुझा असिस्टंट फक्त अर्ध्या पगारावर काम करतोय, तेव्हा माझ्या मनात शंका निर्माण झाली. Using Mr. Wilson's description of his assistant, I made inquiries. मी त्याची सगळी माहिती घेतली विल्सन्सकडून आणि त्याची शोधाशोध करायला सुरुवात केली. आय फाउंड दॅट ही वॉज द क्रिमिनल क्ले. आणि मला कळालं की हा दुसरा तिसरा कोणी नसून क्रिमिनल क्ले आहे. ओके. व्हाय वॉज ही वर्किंग इन मिस्टर विल्सन्स शॉप. तो का काम करतोय मिस्टर विल्सनच्या शॉपमध्ये. अँड हिज हॅबिट ऑफ गोईंग इन टू द सेलर एव्हरी नाव अँड देन. I infer that he must be digging a tunnel to some other building. आणि तो का काम करतोय मिस्टर विल्सनच्या शॉपमध्ये असा त्यांना प्रश्न पडला आणि सारखं काही ना काही काम काढून तो सारखा काय करत होता, तळघरात जात होता. आय इन्फर, त्याच वेळेस मला वाटलं की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे आणि हा टनेल खोदतोय असं मला वाटलं. When we visited the shop, I beat upon the pavement with my stick to find out whether the cellar stretched out in front or behind. आपण जेव्हा त्याच्या शॉपला भेटलो, I beat upon the pavement with my stick to find out whether the cellar stretched out in front or behind. मी तेव्हा प्रयत्न केला बघायचा, पुढून मागून कुठे खोदण्यात आलंय का. पुढून काहीच नव्हतं. जसं मी बँकेला त्याच्या शॉपच्या मागे पाहिलं तसं माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की इथे काहीतरी घोटाळा आहे. व्हेन क्ले आन्सर द बेल, द नीज ऑफ हिज ट्रूजर्स वेअर रिंकल अँड स्टेन. जेव्हा क्ले बाहेर आला, पण त्याच्या घरी गेलो तेव्हा क्ले बाहेर आला, दार उघडून उत्तर त्याने दिलं, तेव्हा त्याची जी ट्रूजर्स होती, त्याची जी पॅन्ट होती ती रिंकल म्हणजे चुरगळलेली होती, अँड स्टेन, आणि ती काय होती, मातीने माखलेली होती. It confirmed my suspicion and that he was digging. You know the rest of the story. आणि माझी खात्रीच पटली की तो खणतोय, तो काय करतोय, टनेल खोदतोय, अशी मला त्याची खात्रीच पटली. And you know the rest of the story. तुला बाकीची कथा तर माहितीच आहे. You reason it out beautifully. हे सगळं कसं सुंदरपणे बाहेर आलं. आय एक्सक्लेम
इन ॲडमिरेशन. आणि मी कौतुकाने त्याला म्हटलं की तू सगळंच कसं छान प्रकारे हाताळलं. असं वॅटसनने होम्सचं कौतुक केलेलं आहे. तर ही कथा ॲडॉप्टेड आहे फ्रॉम द रेड हेडेड लीग. म्हणजेच ही कथा घेतलेली आहे रेड हेडेड लीग यामधून. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही स्टोरी इथं संपलेली आहे. आय होप यू अंडरस्टँड इट. सो पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.